जे जे आपणासी ठावे ते ते दुसऱ्यासी सांगावे, शहाणे करूनी सोडावे सकळ जन. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय बेस्ट मराठी यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आजचा आपला विषय आरोग्याशी संबंधित आहे. आपल्या स्वयंपाकघरात आपण अनेक भांडी वापरत असाल आणि त्यापैकी जी ॲल्युमिनियमची भांडी आहेत मित्रांनो, अत्यंत घातक आहेत. हजारो वर्षांपूर्वी वाग्भट्ट ऋषींनी सांगितलं होतं की ज्या अन्नाला पवन आणि सूर्यकिरण यांचा स्पर्श होत नाही ते अन्न विषासमान असतं. मित्रांनो, आजच्या आधुनिक युगात जर आपण पाहायला गेलो तर जे अन्न आपण प्रेशर कुकरमध्ये शिजवतोय, कुकरमध्ये जे आपण अन्न शिजवतोय त्या अन्नाला ना प्रकाशाचा स्पर्श होतो, ना पवन म्हणजेच वाऱ्याचा स्पर्श होतो, आणि असं अन्न हे विषासमानच आहे. आपण म्हणाल की आम्ही तर प्रेशर कुकरमधलं अन्न खातो, आम्ही कुकरमध्ये भात शिजवतो, डाळ शिजवतो, मात्र त्याचा कोणताही परिणाम आमच्यावर झालेला नाही. मित्रांनो, स्वर्गीय राजीवजी दीक्षित यांनी अष्टांग हृदयम नावाचा ग्रंथ लिहिलेला आहे. त्यामध्ये वाग्भट्ट ऋषींनी सांगितलेली वाग्भट संहिता सोप्या भाषेत आजच्या काळाला अनुरूप अशा प्रकारे लिहिली आहे. राजीव दीक्षितजी म्हणतात की अनेक वर्षांपूर्वी मी वैज्ञानिकांना भेटलो, त्यांना सांगितलं की वाग्भट्ट ऋषी असं म्हणतात की ज्या अन्नाला पवन म्हणजेच वाऱ्याचा स्पर्श होत नाही आणि सूर्यकिरणांचा स्पर्श होत नाही ते अन्न विषासमान आहे. मग आज आपण जे प्रेशर कुकरमध्ये अन्न शिजवतोय, जे अन्न आपण रेफ्रिजरेटर फ्रीजमध्ये शिजवतोय, फ्रीजमध्ये ठेवतोय, साठवतोय, त्या अन्नाचं काय? जे अन्न आपण मायक्रो ओव्हनमध्ये शिजवतोय, तयार करतोय, त्या अन्नाचं काय? त्यावेळी त्या वैज्ञानिकांनी जो खुलासा केला मित्रांनो, अत्यंत धक्कादायक होता. वैज्ञानिकांनी त्यांना सांगितलं की आजकाल जे प्रेशर कुकर तयार होतात त्यातील 99% प्रेशर कुकर्समध्ये ॲल्युमिनियम हा धातू वापरला जातो, आणि हा जो धातू आहे ॲल्युमिनियम, तो सर्व धातूंमध्ये अन्न तयार करण्यासाठी आणि अन्न साठवण्यासाठी सर्वात निकृष्ट दर्जाचा धातू आहे. या धातूमध्ये अन्न शिजवल्याने, ॲल्युमिनियमच्या भांड्यात अन्न शिजवल्याने आणि अन्न साठवल्याने मानवाला तब्बल 48 प्रकारचे रोग होतात. तब्बल 48 प्रकारचे रोग होतात मित्रांनो. यामध्ये डायबिटीस म्हणजे मधुमेह, साखर रोग, अस्थमा, टीबी, आर्थरायटिस, ब्रॉन्कायटिस असे भयंकर रोग समाविष्ट आहेत. राजीवजी दीक्षित यांनी थोडासा रिसर्च केला की हे ॲल्युमिनियम भारतात कधीपासून वापरात येऊ लागलं. त्यावेळी त्यांना असं समजलं की ज्यावेळी इंग्रज या देशामध्ये आले त्यावेळी त्यांनी त्यांच्या जेलमध्ये जे कैदी होते, आता इंग्रजांच्या काळात जेलमध्ये जे कैदी असत त्यामध्ये प्रामुख्याने क्रांतिकारकांचा समावेश असायचा. भगतसिंग असतील, राजगुरू असतील, चंद्रशेखर आझाद असतील, अशा प्रकारचे क्रांतिकारक असायचे. आणि या क्रांतिकारकांचं आयुर्मान कमी व्हावं, त्यांचं आयुष्यच कमी व्हावं, यासाठी या इंग्रजांनी जाणून बुजून जेलमधील कैद्यांना ॲल्युमिनियमच्याच भांड्यात अन्न शिजवावं आणि त्यातच ते वाढावं अशी सक्ती केली, असा नियम लागू केला. मित्रांनो, ॲल्युमिनियमच्या भांड्यात जेवण केल्यानं, अन्न शिजवल्यानं आपलं आयुर्मान, आपलं आयुष्य कमी होतं, आपली रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. तसंच रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्याने आपण अनेक आजारांना, अनेक रोगांना अगदी सहजासहजी बळी पडतो. तर इंग्रजांनी या क्रांतिकारकांच्या जीवावर उठण्यासाठी अशा प्रकारची ही तरतूद केली होती. मित्रांनो, जाणून बुजून अशा प्रकारे त्यांनी हा नियम लागू केला होता. इंग्रज गेले, भारताला स्वातंत्र्य मिळालं, मात्र आजही भारतीय जेलमध्ये कैद्यांना या ॲल्युमिनियमच्याच पात्रांमध्ये, भांड्यांमध्ये वाढलं जातं, तिथंच ते अन्न शिजवलं जातं. मित्रांनो, ही ॲल्युमिनियमची भांडी या जेलमधून कधी गरिबांच्या घरात आली, आपल्या सर्वसामान्यांच्या घरात आली, हे आपल्याला समजलं सुद्धा नाही. आज आपल्या घरामध्ये पातेलं असेल किंवा कढई असेल, अशी अनेक भांडी, प्रेशर कुकर सुद्धा या ॲल्युमिनियम पासून आपण बनवत आहोत आणि त्यामध्ये आपण अन्न शिजवत आहोत. सगळ्यात जास्त आजार, टीबी सर्वाधिक या अशा भांड्यांमुळे पसरत आहे. अस्थमासारखा आजार सुद्धा या भांड्यांच्या वापरामुळे आपल्यात पसरत आहे. मित्रांनो, आधुनिक टेक्नॉलॉजी जी आलेली आहे त्यामध्ये रेफ्रिजरेटर, फ्रीज आले. फ्रीजमध्ये पहा तुम्ही, उजेड नसतो, सूर्यकिरण जात नाहीत आणि त्या फ्रीजमध्ये साठवलेल्या अन्नाला वाऱ्याचा सुद्धा स्पर्श होत नाही. जी गोष्ट फ्रीजची तीच गोष्ट मायक्रो ओव्हनची, मायक्रोवेव्ह ओव्हन. मित्रांनो, त्या ठिकाणी सुद्धा या दोन गोष्टींचा स्पर्श त्या अन्नाला होत नाही आणि म्हणून त्या ठिकाणचं अन्न हे विषासमान समजावं असं वाग्भट्ट ऋषी म्हणतात. बऱ्याचशा स्त्रियांचा असा प्रश्न असेल की आम्ही फ्रीज का वापरतो, आम्ही मायक्रोवेव्ह ओव्हन का वापरतो, कुकर का वापरतो, तर आमचा वेळ वाचतो.
कमी वेळेमध्ये भाजी शिजते, तयार होते, स्वयंपाक लवकर होतो. राजीवजी असा प्रश्न विचारतात की हा जो तुमचा वेळ तुम्ही वाचवला आहे तो तुम्ही कुठे सत्कारणी लावता? टीव्हीवरच्या सिरियल्स पाहणं किंवा मैत्रिणींशी गप्पा गोष्टी करणं, आणि सर्वात महत्वाची गोष्ट, जेवढा वेळ तुम्ही वाचवलाय त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त वेळ, कितीतरी पट अधिक वेळ हा तुमचा नंतर हॉस्पिटलमध्ये जातो. कारण या भांड्यांच्या वापराने तुम्हाला जे रोग होत आहेत, आजार होणार आहेत, तो वेळ तुमचा हॉस्पिटलमध्ये जाणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी एक तत्व लक्षात घ्या. आपण प्रेशर कुकरमध्ये डाळ टाकतो, तांदूळ टाकतो, भात टाकतो, तो शिजवतो. त्यावेळी नक्की काय होतं तर खालून प्रचंड गरमी असते, उष्णता असते, आणि वरून वाफेचा दाब असतो. कारण प्रेशर कुकरला वरून झाकण असतं आणि वरती शिट्टी असते. ही शिट्टी सर्वाधिक घातक आहे. वरून वाफेचा दाब आणि खालून प्रचंड उष्णता, या दरम्यान ही जी डाळ आहे मित्रांनो, ही डाळ खरं तर शिजत नाही, ती उकडून निघते. पदार्थ शिजणे आणि पदार्थ उकडून निघणे या दोन गोष्टींमध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. डाळ मऊ बनते आणि ती फुटते, तुटते, तिचे तुकडे होतात, ती शिजून निघत नाही. वाघभट्ट ऋषींनी हजारो वर्षांपूर्वी सांगितलं होतं, आणि आयुर्वेदामध्ये हा सिद्धांत आहे की ज्या गोष्टीला शेतात पिकायला जितका जास्त वेळ लागतो तितकाच वेळ त्या गोष्टीला शिजण्यासाठी सुद्धा लागतो. मग या डाळीला शेतामध्ये पिकण्यासाठी जितका वेळ लागलेला आहे तितकाच वेळ तिला शिजण्यासाठी सुद्धा आपल्याला द्यावा लागेल. तर आपण या मॉडर्न सायन्सच्या पाठीमागे लागून त्या प्रेशर कुकरमध्ये ही डाळ टाकत आहोत. मित्रांनो, आपण डाळी का खातो? सर्वात प्रमुख कारण आहे आपल्याला प्रथिने आवश्यक आहेत. आपण भाज्या का खातो? आपल्याला जीवनसत्वे आवश्यक आहेत. मग ही जी प्रथिने आणि ही जी जीवनसत्वे या डाळीतून आपल्याला घ्यायची आहेत, भाज्यातून घ्यायची आहेत. ती कशी येतात? 1-2 मिनिटांमध्ये मी समजावून सांगतो. मित्रांनो, ज्या जमिनीतून आपण ही पिकं घेत आहोत, या डाळी घेत आहोत, त्या जमिनीमध्ये कॅल्शियम असेल, आयर्न असेल, मॅग्नीज असेल, मॅग्नेशियम असेल, अशा प्रकारचे न्यूट्रिएंट्स असतात, पोषक तत्वे असतात, मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात. हे मायक्रोन्यूट्रिएंट्स मुळातून खोडातून फांद्यामध्ये आणि फांद्यातून या डाळीमध्ये, या फळामध्ये जात असतात. आणि मग हे मायक्रोन्यूट्रिएंट्स त्यांचं रूपांतर जर प्रोटीनमध्ये करायचं असेल तर मित्रांनो त्याचं विभाजन व्हावं लागतं, आणि विभाजनाला आपल्याला तितका वेळ द्यावा लागतो. आणि हा वेळ आपण कमी करतो या प्रेशर कुकरमध्ये टाकून, आणि म्हणून प्रोटीन्सचा नाश होतो, या मायक्रोन्यूट्रिएंट्सचा नाश होतो या प्रेशर कुकरमध्ये. आणि मग तुम्ही म्हणता आम्ही डाळी खातो, इतके सगळे पदार्थ खातो, आम्हाला प्रोटीन्स कसे मिळत नाहीत, आमचं आरोग्य कसं सुधारत नाही? तर मित्रांनो, राजीवजी दीक्षित यांनी अत्यंत मोलाची अशी ही माहिती आपल्याला दिलेली आहे. आपल्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठीच बेस्ट मराठी युट्यूब चॅनलने हा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, कृपया व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आणि आपल्या बेस्ट मराठी या युट्यूब चॅनलला जर आपण अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या खाली लाल रंगाचं सबस्क्राईबचं बटन आहे, ते दाबा, आणि ते दाबल्यानंतर त्याच्या शेजारी जे घंटीचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन आहे ते सुद्धा दाबा. बेल आयकॉनचं बटन दाबल्यानंतर 3 ऑप्शन्स येतील. सर्वात वरचा ऑप्शन ऑल, सर्वात वरचा जो ऑप्शन आहे ऑल, तो प्रेस करा. म्हणजे यापुढे येणारे सर्वच्या सर्व व्हिडिओज आपल्याला सातत्याने मिळत राहतील, एकही व्हिडिओ चुकणार नाही. याबरोबरच धन्यवाद. थँक्यू.